चलनातून बाद नोटांद्वारे नागरिकांनी विविध करभरणा केल्यानं महापालिकेच्या तिजोरीत 60 कोटींची भर पडली आहे. चलनातून बाद नोटांद्वारे करभरणा करण्याची मुदत गुरुवारी संपणार आहे. दहशतवाद, भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला पायबंद घालण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने 8 नोव्हेंबर रोजी चलनातील 500 आणि 1000च्या नोटा रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. यामुळे देशातील आर्थिक व्यवस्था विस्कळीत झाली होती. नोटांच्या तुटवड्यामुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागला, तर चलनातून बाद झालेल्या नोटा बँकांमध्ये जमा करण्यासाठी, नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी शासनाने महानगरपालिका हद्दीतील थकित कर वसुलीसाठी 500 आणि 1000च्या नोटा स्वीकारण्याची संमती दिल्याने महानगरपालिका हद्दीतील नागरिकांची गैरसोय दूर झाली आहे. गेल्या 13 दिवसात नागरिकांनी मालमत्ता करासह इतर कर भरणा केल्याने महापालिकेच्या तिजोरीत सुमारे 60 कोटींची भर पडली आहे. परिणामी आर्थिक संकटात असलेल्या महापालिकेला विकास कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध झाला आहे. चलनातून रद्द नोटांद्वारे थकित कर भरणा करण्याची मुदत अंतिम टप्प्यात आली आहे. त्यानुसार गुरुवारी 24 नोव्हेंबर पर्यंत नागरिकांकडून जुन्या 500 आणि 1000च्या नोटांद्वारे थकित कर भरणा करता येणार आहे. यामुळे महापालिकेच्या तिजोरीत शेवटच्या दिवशी आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.